माझं नाव गिरीराज पाटील, शेगावला आहे. शेगावला राहतो आहे. हे फार्मचं नाव शुभगिरी गार्डन इको टुरिझम आणि हे टुरिझम गार्डन पद्धतीने केलेलं आहे. 2 वुडन आहेत, 2 साधे रूम आहेत. बाकीचं स्विमिंग हे ते काम चालू आहे आता सध्या. बाकीचं जेवणाचं कसं पद्धतीनं ऑर्डर येईल त्या पद्धतीनं ऑर्डरप्रमाणे जेवणाचं साईट बनवून देतो आहे. रूम चार्जेस वुडन आहे ते 2500 AC आणि साधे आहे ते 1500 रुपये 24 तासात. जेवणाचं वेगळं. थँक्यू.